साधारण 1983 ते 84चा काळ. मी तेव्हा 6वी-7वीत असेन. आमचं गाव खेडच. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या. आम्ही मुलं जमून वाड्यात खेळत बसलो होतो. दुपारचं रणरणटं ऊन असल्यामुळे बाहेर जायची सोयच नव्हती. वाडा चौसापी असल्यामुळे माझे मित्र हमखास माझ्याकडे दुपारी खेळायला यायचे. आम्ही खेळत बसलो होतो. एवढ्यात एक किंकाळी ऐकू आली. काय झालं म्हणून सगळे धडपडून उठलो. घरात वामकुक्षी घेणारी मोठी माणसे, माझी ताई, आई, बाबा धावतच बाहेर आले आणि दरवाजातून बाहेर धावले. आम्हीही त्यांच्या पाठीमागे गेलो. शेजारच्या राधा काकीच्या घरातून खूप धूर येत होता. जणू काही घरच पेटतंय असं वाटत होतं. आजूबाजूच्या लोकांनी काही क्षणात दरवाजा फोडला आणि धुराच्या आगीच्या लोटाबरोबर बाहेर पडल्या त्या राधा काकी. किंचाळत ओरडत त्या आंधळ्यासारख्या इकडे तिकडे पळत होत्या, पडत होत्या, उठत होत्या. त्यांना आगीने पूर्ण वेढून टाकलं होतं. ते दृश्य बघून आईने आम्हाला घरात ढकललं आणि बाहेरून कडी लावली. मग मी माळवदावर जाऊन पाहू लागलो. लोकांनी बादलीने पाणी आणून राधा काकीच्या अंगावर ओतले. आग तर विझली, पण काकी धाडकन जमिनीवर बेशुद्ध पडल्या. तिला दवाखान्यात नेण्यात आले. 2 तासांनी बातमी आली की राधा काकी गेल्या. संध्याकाळी त्यांना घरी आणले व सर्व सोपस्कर पूर्ण करून त्यांना स्मशानात नेले. त्या दिवशी सर्व गाव आमच्या वाड्यासमोर लोटलं होतं. राधाबाई थोडीशी वेडसर पण कामाला वाग असलेली बाई होती. वेड्याच्या भरात तिने पेटवून घेतलं होतं म्हणे. तिचा नवरा कामाला आणि मुलं रानात गेली होती. त्यावेळेस तिने पेटवून घेतलं होतं. 2 दिवस असेच शांत गेले. 4थ्या दिवशी कोळी काकांनी म्हणजे राधा काकीचा नवरा आईला आवाज दिला, मालकीणबाई येऊ का जरा? ये की रे दत्तू, विचारायचं काय त्यात? कोळी काका वाड्यात आले. ढाळजेत खाली मान घालून बसून राहिले. आईने त्यांना पाणी दिले आणि म्हणाली, जे झालं ते वाईट झालं दत्तू. आता मुलांकडे लक्ष द्यायला हवं. मन घट्ट कर. कोळी काकांनी मान वर केली आणि म्हणाले, ती आली होती रात्री. कोण? आईने सहज विचारलं. तीच राधा. कोळी काका भयान स्वरात म्हणाले, राधा? हो, रात्री मला अचानक जाग आली. वाटत होतं कोणीतरी फिरतंय आसपास. उठलो आणि कंदिलाच्या मंद प्रकाशात बघितलं तर कोपऱ्यात कोणीतरी खाली मान घालून बसलं होतं. मोकळे केस, हिरवी साडी, कोणीतरी बाई बसली आहे हे जाणवत होतं. मला वाटलं स्वप्न बघतोय. पुन्हा झोपणार एवढ्यात लक्षात आलं की तिची हालचाल होते. तिची मान हळूहळू वर होत होती. राधा होती ती. खोल दरीतून आवाज यावा तसा आवाज आला, घाबरू नका धनी, मी काय नाही करणार. मुलांच्या ओढीने आलीये मी. रात्रभर राधा मुलांच्या भोवती फिरत होती. त्यांना थोपटत होती. नवल म्हणजे मुलंही शांत झोपली होती. मी मात्र रात्रभर जागाच होतो. पहाटे कधीतरी ती निघून गेली. माझ्या आईला धक्काच बसला. ऐकलेलं सर्व अविश्वसनीय वाटत होतं. आई म्हणाली, घर बदल दत्तू, मी शब्द टाकते तुझ्यासाठी. दीस पुरे व्हायचे तिचे. दीस घातल्याबगैर कसा घर सोडू मालकीणबाई? यावर आईला पण काही उपाय सुचला नाही. थोडा वेळ बसून दत्तू काका निघून गेले. 10 दिवस झाले. राधा काकींचं 10वं झालं आणि त्याच दिवशी दत्तू काकांनी गाव सोडलं. जाताना घरी आले. म्हणाले, रोज रात्री येत होती आणि पहाटे जायची. आता इथे राहणे शक्य नाही, त्यामुळे गाव सोडतोय. एवढं बोलून ते निघून गेले. 2 दिवस असेच गेले. रोज रात्री आम्ही अंगणात झोपायचो. दुसरे दिवशी रात्री आम्ही सर्वजण झोपी गेलो. रात्री मला अचानक जाग आली. कोणीतरी आईच्या नावाने हाक मारत होतं. आई उठून बसली होती आणि भयचकित नजरेने दरवाजाकडे पाहत होती. पुन्हा आवाज आला, काकी, ओ काकी, जरा बाहेर या की.
मी आईला विचारले, कोण आहे ग? आईने ओठावर बोट ठेवत हळू आवाजात सांगितले, गप्प बैस, राधा आहे ती. माझ्या अंगावर सरसरून काटा आला आणि माझ्याही नकळत आई अरे अरे म्हणेपर्यंत मी दरवाजाकडे झेपावलो. जुन्या काळच्या वाड्यात दरवाजाला कोण आलंय हे बघण्यासाठी होल असायचे, त्यातून मी बाहेर बघितले. बाहेर ती होती. वाड्याच्या 3 पायऱ्यांच्या खाली ती इकडून तिकडे फिरत होती. सरपटत, पाय ओढत, घासत पुढे सरकत होती. पुटपुटत होती. कुठं गेली माझी मुलं? धनीबी दिसत नाहीत. मधूनच आवाज देत होती, काकी, ओ काकी, जरा बाहेर याव, माझी मुलं दिसत नाही कुठंच. तिला कदाचित माझी जाणीव झाली असावी. अचानक ती दरवाजासमोर थांबली आणि गरकन वळून माझ्याकडे पाहू लागली. थेट माझ्याकडेच पाहत होती ती. तिच्या चेहऱ्यावर चंद्राचा प्रकाश पडला होता. अर्धवट जळालेला चेहरा, जळालेले केस, कपडे आणि पांढरी शुभ्र नजर, मनाला आरपार भेदून जाणारी, पकड घेणारी नजर. धाकले मालक, मला आत घ्या की, ये म्हणा की मला. माझ्या डोक्यात घणाचे घाव घालावेत तसे पुन्हा पुन्हा शब्द कोसळत होते. मनात घुमत होते. माझा हात माझ्या मनाविरुद्ध कडीकडे तसूसनी सरकत होता. मनावर भीतीचा अंधार अधिकच गडद होत होता. माझी ही अवस्था कदाचित आईच्या लक्षात आली असावी. तिने खसकन मला मागे ओढले. अनेक धपाटा मारला. मी भानावर आलो. पुन्हा अंथरुणावर जाऊन बसलो. अंगात चांगलेच कापरे भरले होते. मी आईला सांगितले. ती मला घरात बोलवा म्हणत होती. आई म्हणाली, मग बोलवायचं की, ये म्हणायचं. आणि ती आली असती तर? आई हसली, म्हणाली, अरे महेश, आपल्या घरात स्वयंभू गणेशाची 300 वर्षांपूर्वीची मूर्ती आहे ढाळजेत. त्याचे अधिष्ठान आहे आपल्या घरात. दरवर्षी आपल्या घरात भागवत सप्ताह होतो. ज्या जागेत भागवत सप्ताह होतो त्या जागेत 12 वर्षे अमानवी काहीही येऊ शकत नाही. मुख्य म्हणजे आपले कुलदैवत जगदंबा माता आहे. येईल का ती घरात? माझी मान नकारार्थी हलत होती. आईने मला झोपायला सांगितले. ती रात्र अशीच घालमेलीत गेली. त्यानंतर 1-2 रात्री असेच आवाज यायचे. आम्ही दुर्लक्ष करायला लागलो. नंतर आवाज येणे बंद झाले. लहान मुलांचं मन पाण्यासारखं असतं. काहीही मनात राहत नाही. मीही ती घटना विसरून गेलो. 2 वर्षांनंतर एका संध्याकाळी एकदा विटीदांडू खेळताना मी मारलेली विटी राधाकाकीच्या घरात जाऊन पडली. त्या घरात कोणीच जात नसे. त्यामुळे मीच विटी आणायला गेलो. घर अर्धवट पडलेले, छत भिंती ढासळलेल्या, दरवाजा उखडलेला. मी घरात शिरलो. समोरच पडलेली विटी उचलली आणि मागे वळलो. थांबलो. दरवाजाच्या कोपऱ्यात ती बसलेली दिसत होती. हिरवी साडी, हातभर बांगड्या, मळवट भरलेला जळका चेहरा आणि आरपार जाणारी नजर. तिची पांढरी शुभ्र नजर माझा वेध घेत होती. मान कल्ली होती. ती उठत होती आणि माझ्याकडे झेपावत होती. क्षणात ती कोपऱ्यात होती. क्षणात तिचा चेहरा माझ्यापासून 1 फुटावर होता. तिच्या अंगातून काळे धुराचे लोट बाहेर पडत होते. मला वेढून टाकत होते. मला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. कोणीतरी आपला जीव खेचून बाहेर काढतंय याची जाणीव होऊ लागली. त्याच वेळेस मला एक भयानक जीवघेणी किंकाळी ऐकू आली. माझ्या भोवतीचे धुराचे पडदे नाहीसे झाले. तिच्या अमानवी शरीरातून आगीच्या ज्वाळा निघत होत्या. जळत होती ती. माझ्या मानेभोवती आग जाणवते असे वाटल्यामुळे मी माझ्या गळ्यात पाहिले, तर माझ्या गळ्यात असलेली तुळजाभवानीची माळ लखलखत होती. तिचा प्रकाश तिला वेढून टाकत होता. ती क्षणभरातच नाहीशी झाली. मी कसाबसा घराबाहेर आलो आणि बेशुद्ध पडलो. ही गोष्ट इथेच समाप्त होते. तर मित्रांनो, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईकही. धन्यवाद.